आपला आहे, आपल्या सर्व समाजाचा आहे, सगळ्यांना एन्जॉय करू द्या. तसं काहीच नाही. मी त्यांची बहीण आहे, ते माझे भाऊ आहेत, मला असं काहीच प्रॉब्लेम नाहीये. त्यामुळे तुम्ही सुद्धा एन्जॉय करा आणि त्यांनाही करू द्या. बोलो मेरे साथ, अच्छे को या माझ्या भीमाच्या वाघिणींमधून कोण येईल? चलो आओ आओ येऊ नका, मी बहीणच आहे तुमची. चला आओ अच्छे को अच्छे माझ्या बांधवांना